नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि मी चाललो आहे ऑफिसला. वर्कलोड खूप आहे आणि आपली जी सुट्टी सँक्शन झाली आहे तर ती त्याचा 1 दिवसाची जी सुट्टी आहे ती एक्स्ट्रा मिळण्यासाठी आपण रविवारी चाललो आहे काम करायला. आणि ऑफिसमध्ये पण मी आज एकटाच असणार आहे. ऊन थोडं जास्त आहे आज, कारण का आज एकदम आरामात निघालो आहे मी ऑफिससाठी. आता वाजलेत सकाळचे 11:15. सगळं खाली होतं, एकदम ट्रेन वगैरे सगळी खाली होती. बघा आजोबा कसे चालत आहेत. जगण्याची जिद्द नाही सोडायची कधी. आणि हा नवीन मास्क, काय गरज होती या मास्कची मला समजत नाही. तर असो, ऑफिसमध्ये गेल्यावर बोलूया. काम पण खूप आहे, कारण आपल्याला एक सुट्टी आहे ती आपली वाचवायची. चला. आज ऑफिसमध्ये आपणच आहे ना एकटे, त्याच्यामुळे चहा पण आपल्यालाच बनवावा लागतो. तर माहिती नाही आता कसा बनणार आहे, कारण की इथली जजमेंट नाही येते. बघूया, बनल्यावर मी सांगतो तुमच्याकडून. हां, आपली चहा बनलेली आहे. मी विदाऊट शुगरच पितो. वरून थोडीशी साखर टाकली आहे. आता माहिती नाही कशी झाली. आणि हा माझा कप पीस. चला आता चहा पिऊया थोडा, आता कामाला लागूया. तर या मित्रांनो, संध्याकाळचा चहा, वाजलेत 4 आणि हा मस्त समोर असा निसर्ग, सिमेंटचं जंगल. काय भारी वाटते माहिती आज. असं नाही, एकदम भारी वाटते. पण इथे पण कोण नाही, ह्या साईडला पण कोण नाही. मी एकटाच आहे मस्त ऑफिसमध्ये. बोलतात ना ते एकटा जीव सदाशिव, ती फिलिंग येते आज मला. म्हणजे काम पण एवढं मस्त झालं आहे आपलं. एक सेकंड ना, कॅमेरा फिरवतो. हां, तर काम पण आपलं एवढं झालं आहे ना मस्त. म्हणजे प्रोडक्टिव्हिटी एकटा असल्याने ना कॉन्सन्ट्रेशनने काम करण्यात आलं. आणि जे मला असं वाटलेलं ना की म्हणजे 10%च काम होईल, म्हणजे ओव्हरऑल जे माझं लाईनअप आहे. पण आज माझं 20% काम झालेलं आहे. म्हणजे बघा किती फरक पडतो जर का एकटा तुम्ही काम करता ना, खूप फरक पडतो. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे की असं प्रेशर नाही राहत, तुम्हाला फ्रीडम असतो आणि फ्रीडमचा तुम्ही पुरेपूर फायदा घेऊ शकता. पण प्रोडक्टिव्हिटी फार गरजेची असते. बघा आज संडे आहे तरी पण म्हणजे मला असं मी असं निराश नाही होत आहे की संडे असून पण मला आज कामावर यावं लागलं. पण त्याच्यात आपली पण एक हे आहे ना, काय बोलतात त्याला, लालच. कारण का आपली एक सुट्टी वाचणार आहे. या चहा पिऊया, मग थोड्या वेळानंतर निघूया मग घरी. हां हां हां, जबरदस्त वाली फिलिंग आली आहे यार. भेटतो थोड्या वेळानंतर. हां, फायनली आपलं काम आजचं झालेलं आहे आणि आपण मस्त ऑफिस वगैरे एकदम बंद करून निघालेलो आहे घरच्यासाठी. तर एकंदरीत फार चांगला दिवस होता आजचा. आता बघूया पुढची कामं पण आहेत आपल्याला, कारण का तयारी पण करायची आहे. तर भेटूया थोड्या वेळानंतर. अरे मी असंच बोलतो आणि ना ब्लॉग आणि इथेच एंड होतो, कारण का मी 3-4 ब्लॉग बघितले ना, मी क्लोजअप नाही करत आहे ब्लॉग्स. बघूया. हां, आज इकडे बघूया.